मराठा आरक्षणासाठी आणि मनोज चिरांगे पाटील यांच्या समर्थनासाठी वणीतील सकल मराठा समाजाच्या वतीनं 3 दिवसांपासून सुरू केलेलं साखळी उपोषण शुक्रवारी 3 नोव्हेंबरला स्थगित करण्यात आलंय. तालुक्यामध्ये जिल्ह्यामध्ये सुरू असलेल्या साखळी उपोषणाला पाठिंबा देत सहभागी होणार असल्याचं उपोषणकर्त्यांकडून सांगण्यात आलंय. वणी शहरातील आणि परिसरातील सकल मराठा समाजाच्या वतीनं वणी ग्रामपंचायत कार्यालयाच्या समोर 3 दिवसांपासून साखळी उपोषण सुरू होतं. यासाठी भास्कर पाटील, बाळासाहेब कडवचे, सचिन पवार, प्रवीण गायकवाड, सचिन कड, शशी मातेरे, विकी भवर, राजेंद्र बाकुल हे कार्यकर्ते 3 दिवसांपासून उपोषण करत होते. त्यांना सरपंच मधुकर भरसड, उपसरपंच विलास कड, वोमकोचे अध्यक्ष महेंद्र पुरा, संताजी संस्थेचे अध्यक्ष महेंद्र पारक, बाजार समितीचे सभापती प्रशांत कड, भाजपचे किरण तिवारी यांच्यासह सर्व स्थानिक राजकीय सामाजिक पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पाठिंबा देत सहभाग घेतला. 2 नोव्हेंबरला सायंकाळी मनोज चिरांगे पाटील यांनी शासनाच्या शिष्टमंडळाशी झालेल्या चर्चेनंतर 9 दिवसांपासून असलेलं आमरण उपोषण मागे घेतल्यानंतर गाव पातळीवर असलेलं आरक्षण मागे घेण्यात आलं. यावेळी साखळी उपोषणाला स्थगितीच्या वेळी उपोषणकर्ते आणि कार्यकर्त्यांनी 1 मराठा लाख मराठा आरक्षण आमच्या हक्काचं अशा कोण घोषणाही देण्यात आल्या. त्यानंतर उपोषणकर्त्यांना मयूर जैन, निखिल कटारिया, राहुल खाबिया, आशिष बोरा यांनी पेढे भरवून उपोषण सोडलं. यावेळी गणेश कड, राहुल मोरे, रेवंत शिंदे, तुषार पवार, राजू महाले, योगेश जाधव, अमोल महाले, मोहित बर्डे, सुरेश कोलांडे, पुंजाराम पानसरे, भरत चिरसाट, राकेश थोरात, मनोज थोरात, अमोल देशमुख, प्रशांत नरेकर, विशाल देशमुख, गणेश देशमुख, बापू खुले, श्याम लोंढे हे कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. काल जरांगे पाटलांचं उपोषण जे काही मागं घेतलेले, तसं आमरण उपोषण जे होतं ते मागं घेतलेलं आहे, पण साखळी उपोषण हे चालूच राहणार आहे. जिल्ह्यात तालुक्याच्या ठिकाणी त्या ठिकाणी ते चालूच राहणार आहे. गाव पातळीवर ते थांबून घेणारे सर्व कार्यकर्ते, पण हे 2 तारखेपर्यंत जो अल्टिमेट दिलेला आहे तोपर्यंत हे साखळी उपोषण सर्व चालू राहील आणि मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारला भाग पाडू. कारण सरकारला हे आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही आणि मराठी समाज जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत शांत बसणार नाही. ही चळवळ चालू राहील. सर्वस्वी जबाबदारी ही सरकारची राहील. सरकारने त्या ठिकाणी मंत्रिमंडळाने सर्वांनी सर्वपक्षीय मिटिंग झाली, त्यांनी थोडा वेळ मागितला, त्यामुळं जरांगे साहेबांनी त्या ठिकाणी थोडासा वेळ 2 तारखेपर्यंत जानेवारीपर्यंत दिलेला आहे. सरकार जे कोणत्याही पद्धतीने आरक्षण देण्यासाठी तयार आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराम. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मोरवणी.